स्वागत आहे आपल्या न्यू ब्लॉगमध्ये. तर जसं की आपण सकाळी 4 वाजता उठलेलो आणि तिकडनं मग आम्ही बस पकडली आणि मग बस पकडून आम्ही डायरेक्ट तिकडनं ओला मारून कळंबोली उतरून ओला मारून मग स्टेशनला आलो, पनवेल स्टेशनला. आणि तिकडनं आपली ही मांडवी ती मडगाव नागपूरची स्पेशल एक्सप्रेस पकडली ट्रेन. तर ती एकदम लय फास्ट आहे आणि खाली पण आहे, पूर्ण डबे याच्या खाली आहे. जागा पण खूप आहे इकडे बसायला आणि पहिल्यांदा आम्हाला जागा भेटली, झोपायला पण भेटली आणि पूर्ण खाली आलो आहे आम्ही. तर आता कणकवली आलेलं आहे, कणकवली स्टेशन आलं आहे. तर आता कुडाळ स्टेशन येणार आहे, फक्त जरा थोडंच वेळ आहे. आणि आता मे महिना चालू आहे, आता बघूया काय काय खायला भेटतं आहे गावामध्ये. आंबे फणस काय पण बघूया. आपलं तर नाही आहे, आपलं एकच झाड आहे फक्त. बघूया किती लागले असतील. आणि फणस काय लोकांकडून भेटणारच, ते काय फुकटच भेटतात, ते काय जास्त कुठे मागायची गरज नाही. तर चला आता जाऊया. आता कुडाळ यायची फक्त वाट बघायची, फक्त अर्धा तासच बाकी आहे. तर आता आम्ही पोचले कुडाळला आणि ही आपली ट्रेन होती नागपूरची, एकदम फुल खाली आली, पूर्ण एकदम खाली पनवेलपासून पूर्ण. आता आम्ही रिक्षा पकडून जातो आणि पैशाची लूटमारी इकडे चालूच असते जेव्हा बघा. अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है. तर आता आम्ही इकडे थांबलो आहे, आता भूक लागली आहे, तर खायला गेले हॉटेलमध्ये. तर बघूया काय काय भेटते आणि मग जाऊया घरी. तर इकडे आम्हाला एक हॉटेल भेटलं आहे, अभय हॉटेल. तर इकडे फक्त आपल्याला मिसळ भेटली आहे. मिसळ आता घेऊन जातो, 3 मिसळ फक्त. बघूया जरा तेवढं पोट भरलं बस, संध्याकाळी मग जेवणाचं बघू. देवा सिलेंडर ठेवले ते आधी आपोआप घेऊन जातात त्याला काय. ते पकडले आणि जर 3 उचलून ठेवलेले आणि त्या खाली यायचे 3 वाजले. मुंबईला असे असतील तर चोरी करून घेऊन जातील. हे बघ हां, बघितलं नाही मंदिर आलं. हां, इकडनं खाली गाडीच्या डोक्यावर. आता आपल्या इकडे घर आले खाली, घर दिसत पण नाही घर. हा, बस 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 बस. आणखीन 1 तासानं सांगा. तर आता आम्ही घरी पोचले आणि या काकांनी आम्हाला सोडले. जास्त हे नाही केलं, थांबलेले आमच्यासाठी जेवाय बिवायसाठी. आता आपली मांजर पण ओरडायला लागली आहे. ती आपली छोटी मांजर होती ना, तुम्ही बघितलं असेल ब्लॉगमध्ये, ते व्हिडिओ तिचा. ती आता मोठी झालेलं आहे. चावी तर आता ते काका होते ना रिक्षावाले, ते जरा रडत होते. तरी पण त्यांना हसत हसत आम्ही बोलत होतो, कारण की आपल्याला इकडे पोचेपर्यंत ते आहे, आपल्याला पोचायचं लागणार ना घरी. जास्त लांब उतरवलं तर पुढं परत मग किरकिर करणार जास्त. म्हणून आम्ही कसं बोलत हसत हसत आलो इकडे आणि आता घरी पोचले आरामात. तर आता चावी घ्यायला जाऊया फटाफट. इकडे काही ना काय झालं असलं तर भीती वाटते लगेच. चला आता चावी घेऊया आणि लगेच घरी जाऊया. उतरतोय आताच. हां, मग इकडनं आलो, रिक्षाने आलो. हां, आले ना आजी मम्मी. हां, येतं. तर ह्याला टॉमीला पण आपलं बघितलं असेल तुम्ही. तर हा आता इकडे राणी आपली अजून एक राहते, अजून एक आहे ती अजून भेटली नाही, ती बघूया आपण.
जरा आता घरी जाऊया. पहिला चावी आणली, लगेच खोलूया आणि आराम करूया. पहिला भूक लागलेली आहे. एवढं जे सुकलं सगळं, एवढं सुकलं. हे पतारा पताला घाण बघ. हवा आला. या वहीला आता या आता होईच रावताला. हा ती या जवळ घेतलं तेवढा जवळ येताला. काय करू नाही. नाही हा चावत नाही, मागचाच आहे तो. हे बघ मांजर आपले मोठी झालेलं आहे. ये बिल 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 ये. ते 4 महिन्याची घरात नाही राहिलं तर काय हालत होते. हे टाकून ठेवलं म्हणून बरं झालं. आता धूळ साचली असते. हा तर आता आपण मिसळ आणलेली ती आता फटाफट फोडून घेऊया आणि खाऊन घेऊया. लय भूक लागली आहे. गावची मिसळ नुसती आमटीच आहे. ह्याच्यापेक्षा भातावर खाल्लेली परवडते आजी. हां गौरव वगैरे काहीतरी गेलेले चांगली आहे. सिलेंडर काय तेव्हा आम्ही नाश्ता केला गौरव. हाँ यहाँ पे झगड़ा हो रहा है. चाबी के लिए, एक चाबी के लिए खाली झगड़ा कर रहे हैं लोग. इसको मुंबई जाने का, इसको मुंबई जाने का, इसको गांव में रहने का है. अभी मैं भी जा रहा हूँ. उसे रात्री जायचं होतं, थांबलाच नाही ना. तर आता तुम्ही बघितलेलं की मगाशी या लोकांचे झगडे चालू होते. तर आता तो गेलाय प्रसाद, तो एकटाच निघून गेलाय आणि ऍक्टिव्हाने आणि या लोकांना सोडून दिलं इकडे. बिचारे लोक इकडे तोंड पाडून बसले. विचार करतोय पण तू तिकडे मजा करतोय. हा आता एकटा तो बाईक पळवत पळवत घेऊन गेलाय. घरात पोहोचेल की नाही आधी सेफ ते आधी विचारलं पाहिजे फोनवर. पण तू आधी ऍक्टिव्हा सांगितलं, आता बाईक बोलतोयस. क्या बात कर रहे रे बाबा. एक काहीतरी सांग. काय विवाह प्रसाद सारखा नको करू. माझे पेपर आहे आणि काय माझं काय असाइनमेंट आहे. असाइनमेंट आहे आणि काय एक काहीतरी बोल.